माझं आयुष्य भले असेल विचित्र, पण ते सावरण्यासाठी खंबीर आहेत माझे मित्र. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एक दोस्ती स्पेशल स्टेटस व्हिडिओ हा बनवला आहे. तर हा व्हिडिओ कशा पद्धतीने बनवायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की पहा. तसेच या व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले आहे तुम्हाला त्याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर तुम्हाला डाउनलोड करण्यात काही प्रॉब्लेम येत असेल तर सिम्पली तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तिथे व्हिडिओचे जे काही मटेरियल असेल ते मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तिथे तुम्हाला प्रोव्हाइड करतो. तसेच आपल्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाइम भेट दिला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कडल दिलेली बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, कारण आपण जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला मित्रांनो, विना वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्टेटस व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशनची गरज लागेल. तर अलाइट मोशन सर्वप्रथम ओपन करून घ्या. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर खाली प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला 4:5चा रेशो सिलेक्ट करून घ्यावा लागेल. तसेच रिझॉल्युशन तुम्हाला 720, तसेच फ्रेम रेट 30 fps ठेवून बॅकग्राऊंड ते ब्लॅक सिलेक्ट करून क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला आता एक सॉन्ग ॲड करून घ्यावे लागेल, पण ते सॉन्ग हे बीट मार्क केलेले आहे. तर बीट मार्क केलेले सॉन्ग मी ऑलरेडी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, बीट मार्क प्रोजेक्ट लिंक. तर ती बीट मार्क केलेली प्रोजेक्ट लिंक तुम्ही तुमच्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्या. तर त्यावर लिंकवर क्लिक केल्यानंतर ते रिडायरेक्ट होऊन ती लिंक तुम्हाला अलाइट मोशनमध्ये घेऊन येईल. ती तुमचा मोबाईल डाटा ऑन करून तुम्ही ती लिंक इम्पोर्ट करून घ्या. तर ती लिंक इम्पोर्ट केल्यानंतर ती तुम्हाला अशा पद्धतीने दिसेल. तर पाहू शकता मित्रांनो, ह्यात 1, 2 आणि 3 हे बीट हे मार्क केलेले आहेत. तर ह्याची लिंक तुम्हाला दिली आहे, तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. तर इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम सुरुवातीला यायचे आहे. सुरुवातीला आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक व्हिडिओ मी देईन, रेडीमेड व्हिडिओ मी एक देईन. तर तो रेडीमेड व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्या. तर पाहू शकता ह्यात ऑलरेडी हे मी लिरिक्सचे ॲनिमेशन करून दिले आहे. तर तुम्हाला हा रेडीमेड व्हिडिओ घेऊन त्यावर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला अशा पद्धतीने खाली खेचून घ्यावं लागेल. अशा पद्धतीने खाली खेचून घ्या. आणि मित्रांनो पाहू शकता ह्यात ॲनिमेशन ऑलरेडी हे मी करून दिले आहे. तर तुम्हाला 5.9 सेकंदवर येऊन रेड लाईनवर येऊन म्हणजे तुम्हाला अशा पद्धतीने राहिलेला पार्ट अशा पद्धतीने कट करून घ्यावा लागेल. तर पाहू शकता मित्रांनो, हा रेडीमेड व्हिडिओ हा खूप मस्त ह्याचे ॲनिमेशन झाले आहे. यानंतर मित्रांनो तुम्हाला एक थोडंसं 1.1 सेकंद तुम्हाला पुढे यावं लागेल, म्हणजे 5.10 सेकंदावर यावं लागेल. इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक जिवलग नावाची एक टेक्स्ट PNG आहे. तर ती टेक्स्ट PNG मी कशा पद्धतीने बनवली आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून अशा प्रकारचे तुम्हाला PNGs तुम्हाला ॲड करून घ्यावे लागतील. ह्यात खूप प्रकारचे फॉन्ट्स आहेत. तर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन तुम्हाला ही टेक्स्ट PNG ॲड करून तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन तुम्हाला अशा पद्धतीने ह्याला खाली खेचून घ्यावं लागेल. बरोबर तुम्हाला अशा पद्धतीने खाली खेचून थोडीशी साईज वाढवू पण शकता तुम्ही. थोडीशी साईज वाढा आणि थोडंसं बरोबर सेंटरला लावून तुम्हाला अशा पद्धतीने खाली खेचून घ्यावं लागेल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता ह्याची ड्युरेशन तुम्हाला शेवटपर्यंत खेचून घ्यावी लागेल. अशा पद्धतीने ह्याची ड्युरेशन मित्रांनो शेवटपर्यंत खेचल्यानंतर तुम्हाला आता इथून कट करून घ्यावे लागेल अशा पद्धतीने, नाही तर कट केला नाही तरी चालेल. तर आता तुम्हाला मित्रांनो एक तुम्हाला इमेज ॲड करून घ्यावी लागेल. जर तुमच्या मित्रासोबत तुमची जर इमेज असेल तर ती ॲड करू शकता. तर मी डेमोसाठी म्हणून एक इमेज ॲड करतो मी. तर ही इमेज मी ॲड करतो. ही इमेज ॲड केल्यानंतर वर तुम्हाला 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्यावे लागेल. आणि फिल स्क्रीन केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडं तुम्हाला या साईडला घ्यावं लागेल, बरोबर सेंटरला. आणि थोडी साईजसुद्धा वाढू शकता. तर ही इमेज ॲड केल्यानंतर पाहू शकता मित्रांनो तुम्हाला 9.1 सेकंदापासून ही इमेज ॲड करायची आहे. तर ही इमेज ॲड केल्यानंतर ह्याची ड्युरेशन तुम्हाला शेवटपर्यंत खेचून घ्यावी लागेल. यानंतर मित्रांनो तुम्हाला एक शॅडो PNG ॲड करून घ्यावी लागेल. तर शॅडो PNG ॲड करून घ्या. तर अशा पद्धतीची ही शॅडो PNG ॲड केल्यानंतर वर तुम्हाला 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्यावं लागेल आणि त्याची ड्युरेशन ही शेवटपर्यंत खेचून घ्यावी लागेल.
तर मित्रांनो, यानंतर तुम्हाला आता तुमची तुम्ही सुरुवातीला जे जिवलग हे नावाचे टेक्स्ट पेन जे ॲड केलं आहे ते तुम्हाला पुढे आल्यावर दिसत नाही. तर त्यासाठी तुम्हाला आता त्या टेक्स्ट पेनच्या कडेला अशा पद्धतीने प्रेस करून तुम्हाला अशा पद्धतीने त्याला स्क्रोल करून असे वर घ्यावे लागेल. तर पाहू शकता आता आपल्याला ते टेक्स्ट पेन जे दिसू लागले आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता आपला सुरुवातीचा भाग आणि नंतरचा भाग हा पूर्ण झाला आहे. तर आता नुसतं आपल्याला इफेक्ट्स व काही व्हिडिओज तुम्हाला ॲड करून घ्यावे लागतील. तर आता मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, तर तुम्हाला त्या इमेजला जी तुम्ही इमेज ॲड केला आहे त्या इमेजला इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर ते इफेक्ट अप्लाय करण्यासाठी मी तुम्हाला एक प्रिसेट लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनमध्ये. तर त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्या. तर तो प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर तो तुम्हाला प्रोजेक्ट अशा पद्धतीने दिसेल. तर पाहू शकता मित्रांनो, ह्या 2 प्रकारच्या लेअरमध्ये मी प्रोजेक्ट हा दिला आहे. तर फर्स्ट लेअर तुम्हाला खाली दिसेल, खालची तुम्हाला शेक इफेक्ट दिसेल, इमेजचा इफेक्ट दिसेल. तर आणि त्यानंतरचा वरचा PNGचा इफेक्ट आहे. तर खालचा इफेक्ट तुम्हाला सर्वप्रथम कॉपी करून घ्यावा लागेल. तर 3 डॉटवर जाऊन अशा पद्धतीने कॉपी करून घ्या. परत बॅक येऊन तुमच्या चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला आता त्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यावा लागेल. तर पाहू शकता अशा पद्धतीने इमेजला हा इफेक्ट आपला पेस्ट झाला आहे. त्यानंतर मित्रांनो आता तुम्हाला ह्या व्हिडिओला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला टेक्स्ट पेनला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर त्यासाठी परत बॅक जाऊन तुमच्या शेक इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला त्या PNG लिहिलेला दिसेल. तर त्या PNGवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवर जाऊन त्याला कॉपी इफेक्ट करून घ्या. परत बॅक येऊन तुमच्या चालूच्या प्रोजेक्टमध्ये जाऊन तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल. त्या व्हिडिओलाच तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यावा लागेल. तर पाहू शकता आपला इफेक्ट हा खूप मस्त बसला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला आता जिवलग तुम्हाला दिसेल, तर त्याला एक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मी तुम्हाला सांगतो तो इफेक्ट कोणता अप्लाय करायचा. तर मित्रांनो परत बॅक येऊन तुम्हाला आता ह्या तुमच्या शेक इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला ते PNG लिहिलेलं दिसेल, त्याचा इफेक्ट तुम्हाला कॉपी करून घ्यावा लागेल. तर मित्रांनो तुम्हाला फक्त तुमच्या त्या व्हिडिओला जो इफेक्ट अप्लाय केला आहे तर त्यानंतर त्याला तुम्हाला त्या इमेज PNGवर क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला फक्त हा रेज नावाचा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यावा लागेल. तर त्या रेजवर क्लिक करून 3 डॉटवर जाऊन तुम्ही कॉपी इफेक्ट करून त्या व्हिडिओला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर राहिलेला आता हा इफेक्ट मी जो आत्ता कॉपी केला आहे तो तुम्हाला ह्या जिवलग PNGला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यावा लागेल. तर पाहू शकता अशा पद्धतीने हा इफेक्ट आपला पेस्ट झाला आहे. तर अशा पद्धतीने व्हिडिओ हा खूप मस्त झाला आहे मित्रांनो. आता तुम्हाला शेवटला मित्रांनो एक फायर पार्टिकल इफेक्ट ॲड करून घ्यावा लागेल. तर फायर पार्टिकल इफेक्ट ॲड करण्यासाठी प्लसच्या आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन वॉलमध्ये जाऊन तुम्हाला तो फायर पार्टिकल इफेक्ट ॲड करून घ्यावा लागेल. तर अशा पद्धतीचा हा फायर पार्टिकल इफेक्ट ॲड केल्यानंतर तुम्हाला वर 3 डॉटवर जाऊन त्याला फिल स्क्रीन करून घ्या. तर फिल स्क्रीन होत नसेल तर थोडंसं तुम्हाला मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन त्या 3rd नंबरच्या आयकॉनवर जाऊन अशा पद्धतीने त्याची साईज वाढवून घ्या. कारण खूप कट्स राहतात चारी बाजूनी. तर साईज वाढवल्यानंतर परत बॅक येऊन ब्लेंडिंग आणि ओपासिटीमध्ये जाऊन लाईटिंगमध्ये जाऊन त्याला स्क्रीन करून घ्या. तर अशा पद्धतीने इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला त्या इफेक्टची ड्युरेशन खूप जास्त आहे. तर शेवटला येऊन तुम्हाला हा इफेक्ट राहिलेला इफेक्ट अशा पद्धतीने कट करून घ्यावा लागेल. तर मित्रांनो पाहू शकता आपला व्हिडिओ खूप मस्त झाला आहे. तर व्हिडिओ शेवट झाल्यानंतर तुमच्या चॅनलचा किंवा इंस्टाग्राम आयडीचा लोगो असेल तर तुम्ही ॲड करू शकता. तर प्लस आयकॉनवर क्लिक करून इमेजेस आणि व्हिडिओमध्ये जाऊन वॉलमध्ये जाऊन तुम्हाला तुमच्या चॅनलचा किंवा इंस्टाग्राम आयडीचा लोगो असेल तर अशा पद्धतीने ॲड करून कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही अशा पद्धतीने थोडीशी साईज कमी करून त्याची अशा पद्धतीने लावू शकता. अशा पद्धतीने लावून तुम्हाला ह्याची ड्युरेशन तुम्हाला शेवटपर्यंत खेचून घ्यावी लागेल. तर मित्रांनो आपला व्हिडिओ हा रेडीच झाला आहे. शेवटला मित्रांनो तुम्हाला या आयकॉनवर क्लिक करून व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाइम भेट दिला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो भेटूया आपण पुढील एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.